नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला भरली भेंडी कशी करायची ते दाखवणार आहे। पाव किलोपेक्षा जास्त भेंडी आहे। तुम्ही धुवून स्वच्छ घेतलीत आणि पुसून घेतलीत ती। त्याला आता चीर पाडायची आहे, पण आधी आपण याच्यासाठी जो भरण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण बघूया। मसाल्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे। शेंगदाणे मी इथे थोडे घेतले। भेंडी केवढी आहे त्या प्रमाणात शेंगदाणे घ्यायचे। त्यानंतर इथे 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, 2 चमचे जिरं, लाल तिखट मसाला, मालवणी मसाला हा, 2-4 कोकम घेतले तिथे मी, मीठ, आणि त्यात मी थोडं खोबरं घेतलंय सुकं, तर आपण हे भाजून घेणार आहोत। आपण ही भेंडी मी आता ही बाजूला ठेवते। मी यात भरली भेंडी करणार, त्यातच मी आता हे भाजून घेणार आहे सर्व। आपल्याला जो मसाला करायचा आहे तो आपण आधी थोडा भाजून घेणार, म्हणजे त्याचा कच्चा वास निघून जायला हवा आहे, म्हणून गॅस चालू केला आहे मी इथे। आणि त्याच्यावर हे भांडं ठेवले, त्यात आपण हे शेंगदाणे जास्त भाजायचे नाहीत, आपल्याला थोडे भाजायचे, म्हणजे डाग दिसायला नको त्याच्यावरती। म्हणजे सालं काढणार नाही, फक्त आपल्याला त्याचा कच्चा वास तेवढा फक्त घालवायचा। हे आपल्याला झाले भाजून झालेत, आपल्याला एवढेच भाजायचे आपल्याला। मी काढून घेते आता। हे सुकं खोबरं घेतलंय, ते आपण भाजणार आहोत त्याच्यात। हे सुद्धा जास्त काळं करायचं नाही आपल्याला, लालसर असं भाजायचं नाही आपल्याला। आता आपलं खोबरं भाजून झालं, तर मी याच्यात ही लसूण 7-8 पाकळ्या घेतल्या, त्या भाजून घ्यायच्या आपल्याला। ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता 2 चमचे जिरं घेतलंय, तेही भाजणार आहे। भाजी करायला घेणार तेव्हा हा मसाला पुन्हा भाजून घेणार, त्यासाठी थोडाच भाजायचा आपल्याला, जास्त भाजायचं नाही। झालं आपलं हे सुद्धा सर्व। आता मी हे मिक्सरला वाटणार आहे। त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला 2 चमचे मसाला घेतलाय, लाल तिखट मालवणी मसाला आहे हा, तो मी घालणार आहे याच्यामध्ये। थोडंसं मीठ घालायचं आणि 2 कोकम टाकले याच्यामध्ये आंबटपणासाठी। तुम्ही याच्यात लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता। हे सर्व असं वाटायचं आहे आपल्याला मिक्सरला। आता आपला हा मसाला तयार झाला, एवढा बारीक असाच हवा आहे आपल्याला। आता ही भेंडी चिरून घ्यायची, 2 तुकडे केलेत भेंड्यांचे। अख्खे हवे तर अख्खे तुम्ही घालू शकता, पण बारीक केल्यावर जरा बरं भरायला आणि भाजी करायला पण बरी पडते। ही भेंडी आपल्याला चीर पडायची आहे मध्ये, अशी उभी चीर पाडून घ्यायची भेंड्यांना। सर्व भेंड्यांना मी अशी उभी चीर पाडून घेणार आहे। तुम्हाला अख्खी हवी असेल तुम्ही अख्खी ठेवू शकता। त्यानंतर आपण त्यामध्ये हा मसाला जो केलेला आहे आपण, तो असा भरायचा आहे त्याच्यामध्ये दाबून। अशा प्रकारे त्यात मसाला भरायचा आहे। अशा प्रकारे सर्व आपल्याला भेंडी भरून घ्यायची आहे ती। अशा प्रकारे आपण सर्व भेंडी भरून घेतली, आणि हा एवढा मसाला आपला उरला। तो नंतर आपण सर्व भेंडी तयार झाल्यानंतर आपण तो घालणार आहोत, कारण हे सर्व भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे काही जास्त परतायची गरज नाही आपल्याला। आता मी गॅस चालू करते, त्यावर आपण भांडं ठेवणार आहोत। आता आपल्याला भाजी करण्यासाठी तेल लागेल, तर तेल आपण हे सर्व पूर्ण भेंड्यांना जेवढं लागेल तेवढं घातलेलं आहे। 4 चमचे तेल लागलं तर आपण वरून पुन्हा घालणार आहोत। आता आपण एक सोडून घालेपर्यंत गॅस बारीक करायचा आहे। सर्व आता आपण याच्यामध्ये लावले व्यवस्थित। आता मगाशी आपण मसाल्याला जेवढं मीठ लागेल तेवढं आपण घातलेलं, आता आपण भेंड्यांना लागेल तेवढं वरून मीठ असंच घालणार आहोत। भेंडी त्याच्यावर नाही लागतात, थोडं मीठ भेंड्यांना लागेल एवढं घालायचं फक्त। आणि कोकम मी घेतलेली मगाशी, ती कारण भेंडी बुळबुळीत असते त्यामुळे आंबटपणा लागतो। जर तुम्ही कोकम नसतं तर तुम्ही लिंबाचा रस ओढून टाकला तरी चालेल। आता ही बारीक गॅस करून ठेवायचे आपल्याला, त्याच्यावर झाकण ठेवायचे, शिजू द्यायचे आपल्याला।
शेंगदाणे जेव्हा भाजले तेव्हा मी त्याचे सालं काढले नाही, साल्यासकट मी ते वाटली आहेत ते शेंगदाणे. जास्तही खरपूस भाजायचे नाहीत, आपल्याला थोडे भाजून गरम करून घ्यायचे फक्त. ते सर्वच वस्तू नुसत्या गरम करायच्या, त्याचा कच्चा वास जाण्यासाठी. कारण का याच्यामध्ये ते चांगले भाजले जाणार आहे भाजी करताना. थोड्या वेळाने बघायचं काढून भाजीत का थोडा पाण्याचा अक्का मारणार आहे झाकून ठेवायचे. ते उभेवर चांगली शिजणार ती. आता दुसऱ्या बाजूने खरपूस भाजायला परतायचे. साईडचे जास्त शेकले नसते त्यामध्ये आणून ठेवायचं, त्यांना पण चांगले लागेल. साईडला वाफ कमी लागते त्यामुळे मध्ये आणून त्याच्यात शेकलेल्या असेल तर बघे बघायचे. मधले आपले होत आले साईडला ठेवणार. आता यांना सुद्धा चांगली वाफ लागेल अशी. थोड्या वेळ पुन्हा झाकून ठेवायचं आपल्याला 5 ते 7 मिनिटं. गॅस मिडियम ठेवायचा. आता आपल्याला बघूया आपण आपली भेंडी तयार झाली का. ही भेंडी आता छान झाली. आता हा जर तुम्हाला मसाला हवा असेल तर तुम्ही वरून टाकू शकता, नाहीतरी आपली भेंडी तयार झाली. आता मी आता गॅस बंद करते. अशा प्रकारे आपली ही भरली भेंडी तयार झाली. कलर पण छान आला आहे त्याला आणि मस्त झाली. तुम्ही नक्की करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.